कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। कोरोना पायान मरण झालेल्या गरीब लोकांच्या कुटुंबाक काँग्रेस कमिटी आणि केपीसीसी वतीन गरजेचे वस्तू दिले। सध्या कोविड रोगा लागून खूप लोकांले मरण झाला। तसेच काही लोक तेमगेल उद्योग व्यवसाय ना जाऊन त्रासात असतात। तस लोकांक मदत करूक आणि कोरोना रोगान मरण झालेल्या गरीब व्यक्तील्या कुटुंबाक दानी लोकांच्या सहकारात कारवार काँग्रेस समिती आणि केपीसीसी सोशल मीडिया वतीन भाजीपालो, धान्य आणि इतर गरजेचे वस्तूचे बरोबर मास्क वितरण केले। या वेळाचेर कारवार युथ काँग्रेस अध्यक्ष अली खुरेशी, कारवार नगरसभेचे माजी सदस्य बाबू शेख, केपीसीसी सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष सूरज नायक असे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले। हाँ कारवार युथ काँग्रेस अध्यक्ष उलयते आसा। आज आम्ही युथ काँग्रेस आणि सोशल मीडियाचे सगळे जाण मेळून घेवन एक कोविडा हेतू त्रासा आशिल्ल्या लोकांक एक किट आम्ही तयार करून घेवन आणि सगळ्या हेल्प जावंक सारखे गरीबाचे गरीब बीपीएल कार्डाना तेमच्यान गरीब आशिल्ल्या त्रासाक आशिल्ल्या लोकांक आमी हेल्प करूं लागला आणि आमगेले हितून भितर खूब लोकांना हेल्प केला की दानी लोकांना आमी हेल्प करून घेवन एक किट दिवन आमी सगळ्यांक हेल्प करूंक पावला हे। कारवारचे एनसीसी 29वे बटालियन वतीन आंतरराष्ट्रीय योगा दिवस उमजीन साजरो केलो। एनसीसीचे 29वे बटालियनाचे कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर, भटकळ, शिर्शी आणि दांडेलीचे शाळा कॉलेजाचे एनसीसी विद्यार्थी एकत्र जाऊन योग दिवस उमेदीन आचरण केलो। 2 ऑफिसर, 16 फिजिकल ट्रेनर, 8 ANO आणि 825 एनसीसी विद्यार्थी ह्या कार्यक्रमात भाग घेतले। शैली के लिए, स्वस्थ जीवन शैली के लिए, योग को अपनाने के लिए प्रोत्साहित करूंगा। जय हिंद, जय हिंद। कोरोना महामारीन उत्तर कन्नड जिल्हो अक्षरशः भयच्या वातावरणात येलो। शहरात इतलेच नी तर खेड्यात बी या रोगान खूप लोकांना जीव गेलो। जाल्यार उत्तर कन्नड जिल्ह्यात अजून बी एक गाव असो आसा ज्या गावात एक बी कोरोना पॉझिटिव्ह केस मेळ्ळेत ना। हो गाव खंयचो हे पळोवचे खातीर पळया ही स्टोरी। गेल्ल्या वर्साच्यान विश्वभर कोरोना रोगाची भय लोकांच्या मनात अजूनही बसून असा। कोरोना रोगान कितलेशे लोकांले जीव गेलो। शहरात इतलेच नी खेड्यात कोरोना पसरलो। पण उत्तर कन्नड जिल्ह्याच्या हळयाळ तालुक्यात येवचो भागवती ग्रामपंचायती भागातल्या कोलेरंगा गावात आजपर्यंत कोरोना घुसलो ना। कोरोना फर्स्ट वेव येईल तेन्ना बी कितलेशे लोक मरण पावले, पण हांगा एक बी केस मेळना। आता सेकंड वेव येवन लोकांक मसणाची वाट दाखयल्यार बी ह्या गावात मात्र कोरोना अजूनही पर्यंत मेळना। कोलेरंगा गावात जास्त गवळी समाजाचे लोक रावतात। बोटान मोजू सारखे लोक मात्र शाळेची पायरी चढील सोडल्यार बाकीचे सगळे लोक अशिक्षित, गरवा पोसून शेतकन हांचे लोक जीवन चलयतात। जगात कोरोनाची व्हड गजाल उरल्यार बी ह्या गावात कोरोनाचो आवाज सुद्धा येऊ दिलना। शिक्षण ना जाल्यार बी शिक्षित लोकांसारखे मी कोरोना रोगा खंयच्यान पयस रावूक गांवच्या लोकांनच क्रम घेयले। कोलेरंगा गावात कोरोना महामारी घुसू जायना म्हण घेवन गांवच्या लोकांक जागृत करूक गांवचे वडील लोकांक सभा घेवन गांवच्यान कोण बी भायर वच जायना आणि कोणी भायर उरल्यार तेमी गांवात येवं जायना आणि तशेंच गांवच्या लोकांक कोणी भायर लोकांक घेवूंक जायना असो निर्णय घेयलो। आणि कोण बी हो नियम तोडू जायना, सगळ्यान पालन करूंक जाय आणि कोण बी नियम तोडता का पळयचे खातीर गांवच्या युवकाला एक पंगड तयार करून तेमकां जबाबदारी दिली। गरजेचे वस्तू जाय जाल्यार आठवड्याक एक पटी 4 युवक मेळून शहरात वचून गांवच्या लोकांक कित जाय ते रिक्षाचेर हाडून घेवन घरा पावयचे काम केले। ह्या गावात 40 घर आसात। तेमगेल बागात पिकयले धान्य, भाजीपालो उपयोग करून जीवन केले। नेमणूक केल्ल्या युवकाल्या पंगडाचे सदस्य सोडल्यार कोण बी गावांतल्यान भायर गेले ना। हळयाळ तालुक्यात दिवसाक 200 वयर कोरोना केसीस मेळ्ळ्यार बी ह्या गावात मात्र कोरोनाक नो एंट्री। गावात आशिल्ली एकी आणि गांवच्या वडील लोकांनी घेयलो निर्णय तशेंच गांवच्या युवक लोकांनी घेयलो परिश्रम तेजेन गावात कोरोनाक आमी घुसू दिल ना। हेजे फुडें बी आमी अशेंच शिस्तबद्ध आणि काळजेन रावतले अशें ह्या गांवचे लोक सांगतात।
समुद्रा उदकान जमीन खातान रस्तो पाड जावच्या परिस्थितीत आशिल्ल्या देवबाग गावाक MLA रुपाली नाईक हेमी भेट दिली. चित्ताकुला ग्रामपंचायती भागा येवचे देवबागात दरवर्स पावसात समुद्राच्या पाळ्यान जमीन कातरता. ह्या भागात समुद्र किनाऱ्याचेर पिचिंग बांधची गरज आसा की ना हेजे बद्दल सर्वे करून जाता तितले बेगीन क्रम घेवूक रिपोर्ट करूंक जाय. स्थानिक लोकप्रतिनिधी बरा उलोवन घेवन कितें गरज आसा हेजे बद्दल चर्चा करून क्रम घेवूक जाय अशें बंदर खात्याचे अधिकारीक MLA रुपाली नायक हेमी सांगले. ह्या वेळाचेर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सदस्य तहसीलदार बंदर खात्याचे अधिकारी उपस्थित आशिल्ले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 102 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. आज उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 102 नवीन कोरोना केसेस मिळली. त्यापैकी कारवारात 17, अंकोलात 8, कुमटा 20, होन्नावरात 7, भटकळात 15, शिरसी 10, मुनगोडात 8, हळयाळात 10 आणि जोयडा भितर 7 असे नवीन 102 कोरोना केसेस मिळली. आज म्हणल्यार उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 51,127 कोरोना केसेस मिळिले. त्यापैकी 49,245 लोक बरे झाले आणि 1,187 लोक अजून ट्रीटमेंट घेती आसात. आज म्हणल्यार उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 795 लोकांले कोरोना पायन मरण जाल्ले आसा. आयचो इतलोच न्यूज. मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.